अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. शरदराव पवार तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शरदराव पवार तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आज आमचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदजी पवार साहेब यांनी अचानक निवृत्तीची घोषणा केली आणि संपूर्ण महाराष्ट्रातील राष्ट्रवादी एका धक्कादायक परिस्थितीत पोहोचली. तसाच धक्का सिंधुदुर्गातील तमाम आमच्या कार्यकर्त्यांना लागला आणि त्यामुळे आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी सर्व मंडळी आज या ठिकाणी जिल्हा कार्यालयाच्या ठिकाणी आज जमली आणि सर्वांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून देताना एकच सांगितलं की शरदराव पवार हे राष्ट्रवादीचा पंचप्राण आहेत, राष्ट्रवादीचा विचार आहेत, राष्ट्रवादीची दिशा आहे आणि राष्ट्रवादीचं भवितव्य आहे. आणि त्यामुळे तमाम कार्यकर्त्यांचं भविष्यातील भवितव्य जर घडवायचं असेल तर हयात राष्ट्रवादीचं अध्यक्षपद हे पवार साहेबांनीच स्वीकारलं पाहिजे. अन्य कोणालाही अध्यक्ष केलं तर ते सर्वसामान्य राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला मान्य होणार नाही. कारण तळागाळातील कार्यकर्त्याला समजून घेणं, तळागाळातील शेतकरी कष्टकऱ्यांचे प्रश्न समजून घेणं, राजकारणाची दिशा ओळखणं आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याच्या मान सन्मानासाठी पक्ष पुढे नेण्याचं काम करणारा नेता हाच आमचा नेता असू शकतो, अशा प्रकारची भावना आज या ठिकाणी असलेल्या प्रत्येकानं व्यक्त केली. आणि त्यामुळेच आम्ही सर्वांनी एकमताने निर्णय घेतलाय की ठराव मंजूर केलाय की तो असा आहे की राष्ट्रवादीचं राष्ट्रीय अध्यक्षपद पवार साहेबांनी तळात सोडू नये. ते तळात ते अध्यक्ष असलेच पाहिजे, त्यांनी अन्य कोणतीही तडजोड करावी, परंतु राष्ट्रीय अध्यक्षपद हे पवार साहेबांनीच स्वीकारलं पाहिजे, पवार साहेबांनीच स्वीकारावं. अशासाठी संपूर्ण जिल्हा त्यांच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे. अशाच वेळी एक बातमी सुद्धा येऊन सडकली जी आम्हाला थोडासा आनंद देऊन गेली की पवार साहेबांनी तमाम कार्यकर्त्यांच्या आज सकाळपासून होणाऱ्या विनंतीला मान देऊन आपल्या निर्णयाचा फेरविचार करण्यासाठी 2-3 दिवसाची वेळ मागून घेतलेली आहे. आणि त्यामुळे आम्ही पुन्हा एकदा आमच्या सर्व भावना व्यक्त करताना परमेश्वराकडे प्रार्थना केली आहे की या 2-3 दिवसात पवार साहेबांचं मतपरिवर्तन व्हावं आणि पुन्हा एकदा त्यांनी या महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम बनवण्यासाठी आणि विशेष करून 2024च्या निवडणुकीत महाआघाडीचं सरकार स्थापन करण्यासाठी जे सुकाणू पाहिजे, जे केंद्रीय नेतृत्व पाहिजे ते स्वीकारून या जुलमी राजवटीपासून महाराष्ट्राला मुक्त करून आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.